कोबीच्या मुठिया बघतो आता आपण. ॲक्च्युली गुजराती पदार्थ आहे, पण नाश्ता म्हणून टेस्टी आणि हेल्दी. त्याच्यासाठी आपण काय चवीला इतक्या छान लागतात ना. साहित्य दाखवते, करून बघा नक्कीच. आपण कोबी वड्या वगैरे बनवतो. मी कोबी वड्याचं रेसिपी नाही दाखवले, पण तीसुद्धा दाखवेन. थोडीशी सिमिलर आहे. त्या फ्राय केल्या जातात आणि थोडे मसाले वेगळे. आता आपण काय साहित्य घेतो ते दाखवते. अर्धा कप म्हणजे आपलं जो मेजरमेंट तुमच्या घरात जे भांडं असेल ते घ्या. आपण गहू पीठ घेतलं आहे, अर्धा कप बारीक रवा घेतला आहे, अर्धा कप आपण बेसन घेतलं आहे. आणि ह्याच्यामध्ये 1.5 कप साधारण हे 1.5 कप झाले टोटल, अर्धा करून. तर 1.5 कप जर आपण पिठं घेतली असतील तर त्याला कोबी, कारण हे कोबीच्या वड्या त्यामुळे कोबी भरपूर पाहिजे. कोथिंबीर भरपूर बारीक चिरलेली, कोथिंबीर पण भरपूर पाहिजे आवडीनुसार. त्याच्यात आपण पहिलं हिरवी मिरची, आलं लसूण मिक्सरला वाटून एक चरचरीत वाटायचं आहे, खूप बारीक नाही. ते आपण टाकणार आहोत. स्टेप बाय स्टेप दाखवते मी. आता मी साधारण 4 हिरव्या मिरच्या घेतल्या. तिखट कसं हवं त्याप्रमाणे. आलं साधारण 1 इंच, लसूणचा 1 कांदा. आणि हे गावठी लसूण आहे त्यामुळे पाकळ्या नाही, त्याची वरची स्किन काढली नाही आहे. जस्ट भुरभुरून घेणार आहे मी. अर्धा चमचा जिरे. आता हे मी भुरभुरून घेते मिक्सरमध्ये, ते पण आपण ॲड करणार आहोत. मुठिया छान लागतात, करून बघा. थोड्या तिखट असल्या ना, तिखट आंबट गोड अशी चव असते मस्त वेगळी. हळद अर्धा चमचा. आपण सफेद तीळ घालणार आहोत साधारण 2 चमचे. दाताखाली आल्यावर आहे ना मस्त त्याची टेस्ट लागते. साखर 2 टेबलस्पून. चाट मसाला अर्धा चमचा. लाल तिखट अर्धा चमचा. ऑलरेडी हिरवी मिरची घातली आहे ना क्रश करून, त्यामुळे लाल तिखट अंदाजाने घ्या. आणि जिरं आपण वाटण्यात घेतलंय. आता आपलं दही घेतात ॲक्च्युली, पण दही घेतल्यावर पाणी ॲड करावं लागतं. तर मी ताक घेतलंय 1/3 कप, सॉरी 1/4 कप. अंदाजाने घ्या, कारण याच्यात नंतर आपल्याला जर ते गोळे बनवताना कमी वाटलं तर आपल्याला अजून घालावं लागेल. लिंबाचा रस, 1 अख्खा लिंबाचा रस घेतलाय. त्याच्यानंतर मीठ चवीनुसार. त्याच्यानंतर आपल्याला ओवा घ्यायचा आहे साधारण. दाताखाली आल्यावर ना छान लागतं. अर्धा चमचा. हाताने तर हे छान आपण एकजीव करूया. आणि त्याच्यात आता आपला कोबी. पाणी अजिबात मी पहिला ॲड नाही करत आहे, कारण कोबीला पाणी सुटतं स्वतःचं. गरज वाटली तर आपण थोडं ताक घालणार आहोत. आपलं तेल राहिलं साधारण 2 ते 3 चमचे तेल. मोठ्या आपण मोदकाचं जे भांडं आहे त्याच्यात वाफवून घेणार आहे. त्याला तेल लावून घेतलं. गॅस बारीक करून ठेवते, कारण गरम गरम पाणी असेल आणि मुठिया ठेवल्याने छान पटकन हे होतं, मोडत नाही कोबी. हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे छान. अजिबात पाणी वापरलं नाही आहे. हे छान मळून आपण रेडी करूया. कोबीचं पाणी सुटतं कोबीला. वाफवून ह्याला आपण मस्त तेलात फोडणी देणार. छान गरम गरम मस्त लागतात, करून बघा. तर हे पहिलं आपण सगळ्या रेडी करा. बघा पाणी अजिबात लागलं नाही आहे, ताक पण नाही. अजून आपल्याला हे छान एकजीव करायचं आहे. तर त्याचे छान असे वाफवण्यासाठी उंडे बनवायचे आहेत आपल्याला, गोळे कोथिंबीर वडीचे बनवतो तसे.
मग त्याला कापून मस्त फोडणी द्यायची, फोडणीत परतायचं. बघा परफेक्ट झालंय. तेलाचा हात लावून उंडे बनवून घ्यायचे. त्याच्या आधी तुम्ही मीठ जरा चेक करा बरोबर आहे का. आणि पातळ वाटलं ना तर थोडंसं गहूचं पीठ अजून घालायचं. जर हे पातळ वाटलं, बाइंड होत नसेल, तर गव्हाचं पीठ तुम्ही घालू शकता अजून. चांगलं एकजीव झालंय. तेल लावून घ्या हाताला. एकीकडे मी आपलं मोदकाचं जे वाफवतो, स्टीम करतो, स्टीमर तो ठेवला आहे. हे असे खूप जाड नाही, अंदाजाने कोथिंबीर वडी करतो तसंच. उंडे बनवून घेऊया पहिले सगळे. उंडे आपले रेडी झाले, 4 उंडे. आता आपण ते स्टीम करायला ठेवणार. स्टीमर आपण पहिलंच ठेवलं होतं गरम करायला, कारण पंधरा मिनिटं आपल्याला मीडियम टू हाय गॅसवरती स्टीम द्यायची. 15 मिनिटं झाली आहेत. गॅस बंद करूया आणि चांगलं सेट होऊ दे. नॉर्मल टेम्परेचर थोडं थंड झालं की आपण ओपन करणार आहोत आणि एकदम गार झाल्यावर आपण त्याचे वड्या पाडणार आहोत. वड्या नाही, मुठिया. गॅस बंद करते मी. गार होऊ दे, छान सेट होऊ दे. आपले तयार आहे. आता आपल्याला फोडणी कढईत साधारण 1-2-4 चमचे ऑइल, थोडं जास्त फोडणी, म्हणजे त्याला चांगली फोडणी त्या आपल्या मुठियांना कोट झाली पाहिजे. कढई ठेवली एकीकडे. मुठिया कापून घेऊया आपल्या. आणि याला फोडणी द्यायचे, फ्राय नाही. आणि बाकीचे आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो. आठवडाभर राहतात फ्रीजमध्ये. म्हणजे आयत्या वेळी पाहुणे आले तर कापायचे आणि फोडणी द्यायची, मस्त गरम थोडेसे करायचे. आणि नाश्ता, चहा बरोबर तुम्हाला कधी हवं तेव्हा तुम्ही घेऊ शकता. हेल्दी पण, चवीला पण एकदम अप्रतिम आंबट गोड तिखट अशी चव लागते आणि छान लागते. आणि फोडणी आली ना, फोडणीत मिक्स केली ना तर खूपच मस्त. तर आता आपण फोडणी बघूया. तेल छान कडकडीत तापले आपलं. फोडणीमध्ये आपली राई जाणार. राई जिरं अंदाजाने तुमच्या आवडीनुसार. जिरं अर्धा चमचा घेतलाय मी, एकच उंडा कापलाय. त्याच्यानंतर आपले तीळ जाणार, सफेद तीळ साधारण आवडीनुसार. 1 टीस्पून किंवा अर्धा चमचा हिंग. प्रॉपर फोडणी आपण देतो तशी. गॅस मोठा केलाय. छान फोडणी सगळ्यांना लागली पाहिजे फोडणी. छान कोथिंबीर वरण. आपले मुठिया तयार आहेत. गॅस बंद. आणि गरम गरमच खायचे, मस्त लागतात. करून बघा. सर्व करूया आपण.